नमस्कार. आज आम्ही या व्हिडिओत कॉर्न सलाड करच पळवूया. कॉर्न सलाड करच्या स्वीट कॉर्न थोडीशी उदक आणि मीठ घालून एक कुकरात 1 सीटी कन शिजवून घेऊका. सलाड करच्याक जाय 1 वाटी डाळिंब, 1 वाटी बारीक शिंदील काकडी, 3-4 वली मिरसांग, फण्णाक थोडेशे तेल, कोथिंबीर पालो, शिजवून घेतील कॉर्न 1 वाटी, अर्ध लिंबू, रुचीक मीठ आणि थोडेशे सासव. सलाड करच्या आयदनात शिजवून घेतील कॉर्न घालका. हे कॉर्न शिजताना मी थोडेशे मीठ बी घातलेसा. तातूंत कापून दवरलेली काकडी घालका, डाळिंब घालका, कोथिंबीर पाले घालका, वली मिरसांग घालका. वली मिरसांग खूप तीख उरल्यार बारीक शिंदून घालका. रुचीक मीठ घालका, वयल्यान थोडे लिंबू पिळका आणि सगळे एकपट्टी बरेकर मिक्स करून घेऊका. त्यानंतर तातूंत फण्ण घाल्या. फण्णाक थोडेशे तेल हुनकन घेऊका. तेल हुन जाल की तातूंत भितर सासव घालून पुटपुटच्या दिवका. आता हे फण्ण तयार केल्ले सलाडात घालका. या सलाडाक कोशिंबीर बी म्हणतात. आमगेल कोशिंबीर रेडी असा. हे कॉर्न सलाड शीता बरोबर साइड डिश म्हणून घेवचे जाता. खावच्याक खूप बरी लागता आणि करच्याक बी खूप इझी असा. तुम्ही बी हे स्वीट कॉर्नाची कोशिंबीर घरा ट्राय करा. कसाल म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा. धन्यवाद.